टॅक्सी व्यवसायात पदार्पणाची संधी, कष्ट तुमचे, व्यवसायाची हमी आमची, कमीत कमी गुंतवणूक कर आणि कमवा रुपये 30,000 ते 40,000 दरमहा, कार ड्रायव्हिंग लायसन्स आणि पुण्या मुंबईत राहण्याची तयारी आवश्यक. अधिक माहितीसाठी संपर्क माई हिंदाई कुडाळ, मोबाईल क्रमांक 9922429007 किंवा 7447442921. कडेरी पंचकृषीत सुमारे 7 ते 8 गावांचा समावेश आहे आणि या पंचकृषीत पावसाळा सुरू झाल्यापासून सतत विजेचा खेळकंडोबा सुरू आहे. येथील नागरिक या सततच्या विजेच्या खंडितेमुळे संतप्त झाले आहे. इथले वीज अधिकारी नेमकं काय करतात असा सवाल उपस्थित होतोय. संकटग्रस्त नागरिकांना मदत करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस सदैव तत्पर असून तातडीच्या प्रसंगी नागरिकांनी पोलीस मदत क्रमांक 100 यावर संपर्क साधावा. श्री दीक्षित किडाम, पोलीस अधीक्षक, सिंधुदुर्ग. पावसाळा सुरू झाला की विजेचा लपंडाव सुरू होतो, हे काय नवीन नाही. परंतु कनेडी पंचक्रोशीमध्ये सतत हा विजेचा खेळखंडोबा सुरू आहे, त्यामुळे विजेवर चालणारी सगळी उपकरणं ठप्प आहेत. पावसाळ्या अगोदर नेमकं इथल्या अधिकाऱ्यांनी व्यवस्थापन केलं तरी कोणतं असा प्रश्न सर्वच नागरिकांमधून उपस्थित होतोय. या पंचक्रोशीत सांगवे इथं वीज यंत्रणेचं ऑफिस आहे, परंतु हवी तशी व्यवस्था इथून होताना दिसत नाही. इथे शिवणे अधिकारी इथली वीज यंत्रणा सांभाळतात, परंतु त्यांचा वीज खंडित होण्याकडे लक्ष आहे का असा संतप्त सवाल इथल्या नागरिकांकडून व्यक्त होतोय. सतत वीज खंडित झाल्यामुळे होणाऱ्या त्रासाला अधिकाऱ्यांना नाही पण इथल्या नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. इथल्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी वेळीच हा सतत होणारा वीज खंडोबा थांबवावा असं आवाहन करण्यात येत आहे. काजल हुले, कोकण नऊ, कणकवली. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नावचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा, बेल बटन दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाव .com वर.